मी आज खास जिम आणि डाएट करणाऱ्या मुलींसाठी मी आज ओट्सचा उपमा बनवते आहे आणि ते पण मस्त व्हेजिटेबल आहे, सर्व भाज्या बिज्या टाकून छान होतो असा, म्हणजे आपण पण करायचं असं. आणि प्रत्येक आहे ना, मी असे 2-3 प्रकारचे मी दाखवणार आहे, ते पण मी करेन आणि तुम्हाला दाखवेन. त्याचं साहित्य दाखवते. हे ओट्स आहे, एक पॅकेट घेतलं आहे, म्हणजे आपण कोणत्या पण फ्लेवरचा घ्यायचं. त्याच्यासाठी एक टोमॅटो घेतला आहे, हे असं बारीक कापलं आहे. हा कांदा आहे, थोडासा घेतला आहे, म्हणजे अर्धा कांदा आहे. हे 2 मिरची आहे, हे आता 2 मिरची आहेत ना, बारीक करून टाकायचे आहे. हे गाजर आहे पाववाटी, हे पाववाटी मटर आहे, म्हणजे हिरवे वाटाणे. ही थोडीशी कोथिंबीर आहे. हे अद्रक आहे, म्हणजे थोडासा अद्रक घ्यायचा असा चेचून. आणि फोडणीसाठी आहे ना, मोहरी आणि जिरं. आणि हे कढीपत्ता आहे, 2-3 पानं कढीपत्त्याची. आणि हे ओट्स आहे ना, हे 15 रुपयाला पॅकेट भेटतो. हे असं आपल्याला कोणतं पाहिजे ना फ्लेवर, तो आपण घ्यायचा. आता मी ते कसं बनवायचं ते मी दाखवते. हे तेल आहे 2 चमचे. हे पाणी आहे गरम, हे आहे ना गरम पाणी करायला ठेवलं आहे उकळी येईपर्यंत, म्हणजे 2 वाट्या पाणी घ्यायचं. हे 1 कप ओट्स आहे, ह्याच्यासाठी आहे ना, म्हणजे एक पॅकेटसाठी 2 वाट्या पाणी घ्यायचं. आणि हे असं एवढं साहित्य घ्यायचं, म्हणजे तेवढ्या भागामध्ये आणि तेवढ्या पाण्यामध्ये हे सर्व शिजतो. गॅस पेटवला आहे, आता त्याच्यामध्ये मी तेल टाकते. हे जिरं मोहरी आहे, म्हणजे आपण कसं थोडं थोडं घ्यायचं. कढीपत्त्याची पानं 2-3, हे अद्रक आहे, म्हणजे अर्धा इंचाचा तुकडा घ्यायचा अद्रकचा. हे मिरची, असे मिरचीचे तुकडे करून टाकायचे. आता त्याच्यामध्ये आहे ना हा कांदा टाकायचा. त्याच्यामध्ये हे गाजर आहे आणि हे वाटाणे आहेत, मटर आहे हिरवे. याच्यावरती आता झाकण ठेवते, म्हणजे कसं हे वाफेने आहे ना हे सर्व वस्तू शिजायला पाहिजेत ना, त्याच्यासाठी 2-3 मिनटं मी झाकण ठेवते. आपण झाकण ठेवल्यावर गॅस बारीक करायचा, म्हणजे कसं ते वाफेने शिजले पाहिजे, करपले नाही पाहिजे. आपण बघूया आता खोलून, 2-3 मिनटं झाले. ते कसे वाटाणे वगैरे शिजायला पाहिजे ना. आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते आणि परत झाकण मारते. टोमॅटो एक मीडियम घ्यायचा टोमॅटो. आता मीडियम गॅस करून आहे ना, म्हणजे एकदम कमी नाही करायचा, असा मीडियम करायचा, कारण टोमॅटोला पण पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे कसं ते वाटाणे वगैरे लवकर शिजतील. आता मी त्याच्यावर परत 2 मिनटं झाकण ठेवते. आता आपण बघूया झाकण काढून. भाजी पण आपली छान म्हणजे शिजायला लागली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना, हे कसं ही भाजी आहे ना, ह्याच्यासाठी आपलं भाजीसाठी म्हणजे भाजीला पुरेल एवढं मीठ टाकायचं. हे बघा असं, म्हणजे भाजी पुरतं मीठ टाकायचं. आणि ओट्समध्ये आहे ना, हे ओट्समध्ये मीठ असतं, कारण हे ओट्स आहे ना आपण पाण्यामध्ये असंच खाल्लं ना शिजवून, तर याच्यामध्ये मीठ नाही टाकायचं. मग आपण कसं भाजी वापरतोय ना, म्हणून भाजीमध्ये मीठ टाकायचं. आपण साधे ओट्स आणले ना, तर त्याच्यात मीठ टाकायचं, कारण त्याच्यामध्ये आहे ना मीठ नसतो. आता आपली भाजी मस्त शिजली आहे. आता त्याच्यामध्ये हे ओट्स आहेत ना, हे आता टाकते मी त्याच्यामध्ये. हे कशासाठी, जे जिम्स करतात ना लोक, म्हणजे मुलं करतात ना,
जिम करतात त्याच्यासाठी. आपण पण करून असं घरामध्ये खाल्लं ना तरी पण चालेल. ते चांगला हेल्दी पण असतो. आता याच्यामध्ये आहे ना, हे मी पाणी उकळायला ठेवलं आहे. 2 वाटी पाणी ठेवलं आहे. हे बघा असं छान उबली आली आहे त्याला. आता याच्यामध्ये असं ओतायचं. ते आपलं आता छान म्हणजे झालं आहे. ते याच्यावर त्यात झाकण ठेवते म्हणजे मस्त शिजेल. आता मी झाकण ठेवलं आहे. आता थोडं गॅस आहे ना फास्ट करते 1 मिनिटासाठी. आता बघूया झाकण काढून. छान शिजतो आहे कारण हे वाटाणे वगैरे शिजायला पाहिजे ना. म्हणून आता मी त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकते. छान झाले. आता मी गॅस बारीक करते आणि 2 मिनिटासाठी झाकण ठेवते आणि एकदम तुम्हाला मस्तपैकी काढून दाखवते. आता बघूया आपण मस्त झालेत का. हे बघा छान झाले. 2 मिनिटं आपण मुरायला ठेवला होता. आता मी गॅस बंद करते. हे ओट्स आहे आणि आपण असं त्याच्यामध्ये भाज्या वगैरे टाकून आहे ना असे छान बनवायचे. माझी माणसं आहेत ना त्यांच्यासाठी मी त्याच्यामध्ये कोण जिम करणारी मुलं असतील त्यांच्यासाठी मी खास बनवलं आहे ओट्स. असे भाज्या टाकून आहे मी असे अनेक प्रकारचे असे ओट्स दाखवेन. तर पण हे पहिलीच टाईम आहे बनवले. हे म्हणजे कोण जिम्स करत असतील ना त्यांनी असं बनवून छानपैकी खायचं. हे आपल्या ओट्सचा उपमा छानपैकी मस्त केलेला आहे. तो तर माझ्यामध्ये कोण जिम्स करत असतील ना मुलं मुली त्यांनी असे मस्त ओट्स करून खायचे छानपैकी. असे मस्त म्हणजे याचं नाव आहे ओट्सचा उपमा.